हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? आज आपण चटपटीत मसाला आवळा सुपारीची रेसिपी पाहणार आहोत। मागच्या व्हिडिओमध्ये आवळ्याची कँडी, आवळ्याच्या वर्षभर टिकणारे लोणच्याची रेसिपी, आवळ्यापासून चटणीची रेसिपी अशा बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ पाहिलेले। मी प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। आवळा सुपारी बनविण्यासाठी आवळ्यांना वाफवून घेणार आहोत। ही आवळा सुपारी चवीला पण छान लागते आणि बरेच दिवस टिकते। 1 पाव आवळे घेतलेले आहे। तुम्हाला जास्त आवळ्यांचं प्रमाण घ्यायचं असेल तर घेऊ शकता। आवळ्यांना स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून घेतलेले। आवळे वाफवण्यासाठी मी इथे गंजमध्ये पाणी टाकून घेतलेले आहे। त्यावर चाळणी ठेवून त्यावर आवळे ठेवलेले आहेत। गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि पाणी उकळल्यानंतर त्यावर चाळणी ठेवून आवळे ठेवलेले आहे। यावर झाकून साधारण 8 मिनिटं आवळ्यांना वाफवून घेणार आहोत। आवळे खूप जास्त वाफायचे नाही आणि खूप कच्चे पण राहू द्यायचे नाही। आवळा वाफेपर्यंत आपण आवळा सुपारीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ। त्यासाठी मी इथे कढई ठेवलेली आहे। त्यामध्ये छोट्या चमच्याने 1 चमचा ओवा टाकलेला आहे। याच चमच्याने 1 चमचा जिरे टाकून घेणार आहोत आणि या चमच्यानेच अर्धा चमचा मिरे टाकलेले आहेत। 1 पाव आवळ्यासाठी आपण एवढं प्रमाण घेणार आहोत। तुमचे आवळे जास्त असेल तर प्रमाण वाढवून घ्यावं। 1 चिमूट हिंग घेणार आहोत। अगदी थोडंसं घेतलेलं आहे मी चमच्याने आणि कढईमध्ये टाकून घेऊ। सर्वात महत्त्वाची टिप, गॅसची फ्लेम स्लोच असायला हवी आणि स्लो गॅसवर साधारण अर्धा मिनिटच परतवायचे। जास्त वेळ परतून घेतलं तर मिश्रण करपू शकते। अगदी थोडंसं असल्यामुळे साधारण अर्धा मिनिट हे मिश्रण परतून घेतलेलं आहे आणि गॅस बंद करून घेऊ। आणि परतवल्यामुळे अगदी मस्त सुगंध येत आहे याचा। हे सर्व मिश्रण पूर्णपणे थंड होऊ देऊ। त्यासाठी मी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे। मिश्रण पसरून थंड होऊ देऊ। साधारण 8 मिनिट झालेली आहे। आवळे वाफले का पाहण्यासाठी यावरचं झाकण काढून घेऊ। आवळे वाफले का हे कसे पाहायचे, मी इथे चाकू घेतलेला आहे। चाकूला आवळ्यामध्ये टाकून पाहू। चाकू सहजतेने आवळ्यामध्ये जाते म्हणजे आपले आवळे वाफून तयार आहे। याला थंड होऊ देऊ। तोपर्यंत आपण मसाला जो थंड झाला तो मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून अजून बाकी मसाले ॲड करून मिक्सरमधून फिरून घेऊ। अर्धा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे। अद्रक पावडर सुद्धा तुम्ही घेऊ शकता। यामध्ये 1 चमचा काळं मीठ घेतलेलं आहे आणि 1 चमचा सैंधव मीठ म्हणजेच उपवासाचे मीठ किंवा साधे मीठ टाकायचे आहे। मिठाचं प्रमाण आणि सुंठ पावडरचं प्रमाण मोठ्या चमच्याने घेतलेलं आहे। सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरवून घेतलेलं आहे। बोटाच्या साहाय्याने मी दाखवते, अगदी बारीक फिरवून घेतलेलं आहे। याला एका वाटीमध्ये काढून घेऊ आणि इकडे आवळ्याच्या फोडी सुद्धा थंड झालेल्या आहेत। मी इथे चाकू घेतलेला आहे। चाकूच्या साहाय्याने या आवळ्याच्या आपण फोडी करून घेणार आहोत आवळा सुपारी बनविण्यासाठी। आवळा आपण घेतलेला आहे। या आवळ्यामधील ज्या रेषा दिसत आहे, चाकूच्या साहाय्याने या रेषांना चिरून घेणार आहोत। अशा पद्धतीने आवळे वाफल्यामुळे अगदी सहजतेने आवळ्याच्या फोडी होतात। ज्या साईडला आवळ्याच्या रेषा आहेत त्या साईडने चाकू फिरून घेणार आहोत। आवळे जास्त पण वाफून घ्यायचे नाही आणि अगदी कमी पण वाफायचे नाही आहे। अशा पद्धतीने तुमचे आवळे चिरल्यानंतर चिरल्या जात नसेल, अवघड जात असेल तर पुन्हा लगेच आवळ्यांना थोडा वेळ अजून वाफून घेऊ शकता। साधारण 8 मिनिटं वाफून घेतलेल्या चाकूच्या साहाय्याने सर्व आवळे कट करून घेतलेल्या पाहू शकता। अगदी चांगल्या एक फोडी तयार झालेल्या आहेत। या सर्व फोडी काढून घेऊया आणि यामधील आवळ्याच्या ज्या बिया आहेत त्या बियांना एका वाटीमध्ये जमा करून फेकून द्यायचं आहे। आपण आवळ्याच्या ज्या फोडी काढून घेतल्या त्या आवळ्याच्या फोडी खूप मोठ्या आहेत, त्यामुळे या आवळ्यांच्या फोडींना अजून एकदा चिरून घेणार आहोत। अजून एक आवळा मी इथे तुम्हाला काढून दाखवते। दाबल्यानंतर अगदी सहजतेने या आवळ्याच्या पाकळ्या मोकळ्या होत आहे। अवघड जात असल्यास अशा पद्धतीने चाकूने कट करून घेऊया। राहिलेल्या सर्व आवळ्यांच्या एक सिंगल फोडी करूया आणि या फोडी मोठ्या असल्यामुळे चाकूच्या साहाय्याने पुन्हा याच्या 2 फोडी करणार आहोत। अशा प्रकारे एका आवळ्यामधील सर्व पाकळ्या मोकळ्या करून घेऊया। अशा पद्धतीने बोटाने अवघड जात असेल तर चाकूने कट करून घेऊ शकता। यातील बिया एका वाटीमध्ये जमा करून फेकून देऊया। इथे आवळ्याच्या फोडी केल्यानंतर चाकूच्या साहाय्याने याच्या मी 2 फोडी करून घेणार आहेत, कारण अशाच पद्धतीने जर आपण आवळा सुपारी केली, हे आवळे मोठे असल्यामुळे याच्या पाकळ्या मोठ्या झालेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने सुकवायला पण वेळ लागतो, त्यामुळे एका आवळ्याच्या फोडीचे पुन्हा 2 भाग करून घेतलेले आहे। तुम्हाला जर जाड आवळ्याच्या फोडी हव्या असतील तर तुम्ही ठेवून घेऊ शकता, पण एका आवळ्याच्या फोडीचे 2 भाग केल्यामुळे आवळ्याच्या फोडी सुकायला पण सोपं जातं आणि लवकर सुकतात आणि भरपूर पण होतात आणि जास्त जाड होत नाही। त्यामुळे मी एका आवळ्याच्या फोडींचे पुन्हा 2 भाग करून घेतलेले आहे। तुमच्या आवडीनुसार आवळ्यांच्या फोडींची जाडी किती हवी त्यानुसार ठेवून घेऊ शकता। सर्व आवळ्यांच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि आवळ्यामधील निघालेल्या बिया एका वाटीमध्ये काढल्या, याला फेकून देऊया। आपण जो मसाला मिक्सरमधून फिरून घेतला तो मसाला यामध्ये स्प्रेड करून घेऊया। 1 पाव आवळ्याच्या फोडींसाठी सर्व मसाला आपण टाकून घेणार आहोत। मसाला चमच्याच्या साहाय्याने अगदी थोडा थोडा टाकावा
ज्यामुळे पूर्ण आवळ्याच्या फोडीला मसाला लागला पाहिजे. अशा पद्धतीने सर्व मसाला टाकून घेणार आहोत. सर्व मसाला आवळ्याच्या फोडीमध्ये टाकल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने याला चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व मिश्रण आपण काचेच्या बाउलमध्ये काढून घेतलेले आहे, कारण यामध्ये काळं मीठ वगैरे टाकलेलं असल्यामुळे स्टीलच्या भांड्यात जर काढलं तर त्याला डाग पडू शकतात. त्यामुळे काचेचा बाउल असेल तर शक्यतो काचेच्या बाउलमध्येच हे सर्व मसाले काढून घ्यावे. सर्व मसाला आवळ्याच्या सर्व फोडींमध्ये लागला पाहिजे, त्यामुळे खालून वरून पूर्ण हलवून घेतलेला आहे. आणि एक फोड मी इथे खाऊन पाहते. यामध्ये जर मिठाचं प्रमाण कमी वाटलं तर टाकून घेऊ शकता. थोडंसं मीठ कमी वाटत असल्यामुळे मी पुन्हा इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. बरेच जणांना मीठ कमी पाहिजे असतं, काही जणांना जास्त आवडत असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार टाकावं. लागत असेल तरच टाकावं. सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं. यावर प्लेट झाकून ठेवूया. सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे हे मिश्रण तुम्ही 4-5 तास असंच झाकून ठेवू शकता किंवा रात्रभर सुद्धा झाकून ठेवू शकता. रात्रभर झाकल्यामुळे सर्व मसाले अगदी चांगल्या पद्धतीने या आवळ्यामध्ये मुरेल आणि आपली आवळा सुपारी अगदी चटपटीत लागेल. रात्रभर मिश्रण झाकून ठेवलं. सकाळी प्लेट काढून पाहिलेली आहे. सर्व मिश्रण पुन्हा एकदा चांगलं हलवून घेऊया. हे मिश्रण रात्रभर झाकून ठेवल्यामुळे आवळ्यांमध्ये मसाला पूर्ण मुरलेला आहे आणि त्याची चव अजूनच जास्त छान लागते. त्यामुळे सर्व मिश्रण चांगलं हलवून घेऊ. आवळे सुकविण्यासाठी ताट घेतलेलं आहे, त्यावर एक पॉलिथिन ठेवून घेतलेलं आहे. यावर सर्व आवळ्यांच्या फोडी वेगवेगळ्या दूर दूर पसरून टाकाव्यात, जेणेकरून लवकर सुकतील. सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे आपण हे मिश्रण पॉलिथिनवर टाकत आहोत, कारण यामध्ये काळं मीठ वगैरे टाकलेलं असल्यामुळे स्टीलच्या ताटामध्ये जर आपण सुकवायला ठेवलं किंवा वाळवायला ठेवलं तर त्या स्टीलच्या ताटावर डाग पडू शकतात. त्यामुळे मी इथे पॉलिथिनवर सर्व आवळे वेगवेगळे दूर दूर पसरून ठेवत आहे. आणि या आवळ्यांना तुम्ही साधारण 2 दिवस उन्हात ठेवून घेऊ शकता, किंवा ऊन जर नसेल तर तुम्ही 2 ते 3 दिवस फॅनच्या खाली सुद्धा सुकवून घेऊ शकता. साधारण 1-2 दिवस मी कडक उन्हामध्ये या आवळ्यांना सुकवून घेतलेला आहे आणि पाहू शकता आवळ्यांचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. सर्व आवळे सुकलेले आहेत. एक आवळा मी इथे तोडून दाखवते. खूप जास्त कडक होऊ दिलेला नाही आहे मी, थोडासा नरमपणा आहे यामध्ये. तुमच्या आवडीनुसार सुकवून घेऊ शकता. आवाजावरून लक्षात आलं असेल आवळे छान सुकलेले आहेत. आणि एक आवळा सुद्धा तोडून दाखवलेला आहे आणि एक आवळा मी खाऊन पाहिलेला आहे. अगदी मस्त चव झालेली आहे या आवळ्यांच्या सुपाऱ्यांची. चटपटीत मसाला आवळा सुपारी खाण्यासाठी तयार आहे. या आवळ्या सुपारीच्या व्हिडिओप्रमाणेच न वाफवता न शिजवता आवळा कँडी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ, वर्षभर टिकणाऱ्या आवळ्याच्या किसचा मुरब्बा, वर्षभर टिकणारे कच्च्या आवळ्यापासून बनवलेले लोणचे, त्याप्रमाणेच आवळ्याची चटणी, कच्च्या आवळ्याची चटणी, अशा बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थांचे व्हिडिओ प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. यामधील भरपूर व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुमची इच्छा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.